भारतीय जनता पार्टी पनवेल शहर आणि भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल शहर यांच्या वतीने आमदार चषक दहीहंडी उत्सव 2024 आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रशांत ठाकूर यांनी या उत्सवाला भेट देत सर्वांना शुभेच्छा दिल्या. ही हंडी फोडण्याचा मान जय महाराष्ट्र शिवतेज व्यायामशाळा मंडळ पनवेल कोळीवाडा या पथकाला मिळाला असून त्यांना माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते बक्षीस आणि आकर्षक ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहासमोरील आवारात हा दहीहंडी उत्सव साजरा झाला. प्रथम आयोजित केलेल्या या दहीहंडीला नागरिकांनी चांगली गर्दी केली होती. तसेच रील स्टार श्रुती कोलंबेकर आणि सोनाली गुरव यांचीही प्रमुख उपस्थिती लाभली. आमदार चषक दहीहंडी उत्सव 2024 या उत्सवा मध्ये 5,55,555 रुपयांची आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली असून तसेच या ठिकाणी सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, माजी नगरसेवक तथा जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, सरचिटणीस चारुशीला घरत, पनवेल शहर चिटणीस अमरीश मोकल, महिला मोर्चाच्या पनवेल शहर अध्यक्षा राजश्री वावेकर, माजी नगरसेवक राजू सोनी, अजय बहिरा, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, नीता माळी युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष मयुरेश नेतकर, सरचिटणीस चिन्मय समेळ, प्रभाग क्रमांक 19 अध्यक्ष पवन सोनी, शहर उपाध्यक्ष अमित ओझे, युवा मोर्चा पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, विधानसभा संघटन रोहित जगताप, प्रवीण मोरबाळे, प्रशांत शेट्टे, मयूर आंग्रे, शुभम कांबळे, अक्षय सिंग, संदीप पाटील, सर्वज्ञ ठाकूर, कोमल कोळी, निकिता फडके, शिवानी घरत यांच्यासह मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.